शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः भगवते ओम समयापयामि ओम देवा पंचारति समयापयामि ओम देवा पंचारति समय आयत नागपंचमीचो दीस आम्ही हौशे भरता. पहिली देवाकडे हे करता, मागीर दाडोबाकडे आणि लोकांच्या घराघरांनी भरता. एकामेकाक आम्ही हौशे दिता, अशी आमची ही प्रथा आसा. परिगंधोऽयं यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारः केशवं प्रति गच्छति ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं गन्धातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं निर्मलमजलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं